Alpine Pharmaceuticals in association with Higher Secondary Principals Forum. नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण जो पाठ तुमच्यासमोर ठेवणार आहोत तो 12वी इयत्तेतला अभ्यासक्रमातला. त्याचं शीर्षक आहे पंत मेले राव चढले. पंत मेले राव चढले. दिवाकर, नाट्यछटाकार दिवाकर शंकर काशीनाथ गर्गे. शंकर काशीनाथ गर्गे यांचा जन्म 18 जानेवारी 1889, मृत्यू 1 ऑक्टोबर 1931. मराठीत नाट्यछटा हा लेखन प्रकार रुजवण्याचे श्रेय दिवाकरांना जाते. त्यांनी मुख्यतः नाट्यछटा लिहिल्या, काही नाटिकाही लिहिल्या. विरोध विसंगतीतून मानवी जीवनात निर्माण होणाऱ्या कारुण्याचे हळुवार हृदयंगम दर्शन दिवाकरांच्या नाट्यछटात घडते. नाट्यछटा आणि दिवाकर असे समीकरण मराठी साहित्यात रूढ झाले आहे. त्यांनी एकूण 51 नाट्यछटा लिहिलेल्या आहेत. महासर्प ही त्यांनी लिहिलेली पहिली नाट्यछटा होय. मग तो दिवा कोणता, पंत मेले राव चढले, वटस्वतचे फुलपाखरू, चिंगी महिन्याची झाली नाही तोच, शिवी कोणा देऊ नये, फाटलेला पतंग इत्यादी त्यांच्या विशेष गाजलेल्या नाट्यछटा आहेत. पंत मेले राव चढले या नाट्यछटेच्या नावानेच वाक्यप्रचारही मराठीत रुजवण्यात आले. एकाच घटनेने एका कुटुंबात दुःख तर दुसऱ्या कुटुंबात आनंद निर्माण होतो. जीवन आणि मृत्यू या विसंगतीचे दर्शन प्रस्तुत नाट्यछटात तुम्हाला घडेल. विद्यार्थी मित्र हो, जो आज आपण पाठ घेणार आहोत, ज्या टोपण नावाने त्यांनी लिहायला सुरुवात केली ते म्हणजे दिवाकर ह्या नावाने. पंत मेले राव चढले ही त्यांची नाट्यछटा विशेष गाजली. 12वीच्या अभ्यासक्रमात जो पाठ तुमच्यासमोर आहे, पंत मेले राव चढले, त्याच नावाने वाक्प्रचारही रुजवण्यात आले. आता सगळ्यात आधी जो पहिला अंक आहे, पंतांच्या निधनाने, त्यांच्या आकस्मिक निधनाने जशा प्रकारे दुःखाचं वातावरण, संकट येऊन त्यांची हालहपेष्टा कशा प्रकारे होते, कुटुंबावर ओढवलेला प्रसंग, ह्याचं खूप कारुण्य किंवा खूप दुःखाचं किंवा अतिशय भावनेने भिजलेलं असं स्पष्टीकरण किंवा चित्रण या अंकामध्ये त्यांनी केलेलं आहे. विद्यार्थी मित्र हो, इथे एक खासियत आहे, इथे एक विशेषता आहे. ती म्हणजे त्यांची जादू, त्यांच्या शब्दांची जादू, त्यांच्या शैलीची जादू किंवा त्यांची किमया म्हणूया. दिवाकरांनी इथे 2 अंक लिहिलेले आहेत. एक म्हणजे पंतांचं निधन आणि नंतर तिथे रावांची बढती, अशा प्रकारे 2 अंक आहेत. पण सर्वप्रथम जो पहिला अंक मी घेणार आहे तो आहे पंतांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबियांवर ओढवलेला खूप दुःखाचा, करुणतेचा, संकटदायी असा प्रसंग. अशा प्रकारे त्या अंकाला सुरुवात होते की पंतांच्या निधनानंतर त्यांच्या पाठीमागे त्यांची 3 अपत्ये आणि त्यांची बायको. त्यांच्या निधनाने अशा प्रकारचं दुःख त्यांच्यावर ओढवतं की त्यांचा जो कुमारवयीन मुलगा आहे, अंदाजे 10-12 वर्षाचा, त्याच्यानंतर त्यांची छोटी मुलगी चिमे, जसं संबोधन केलं जातं तिचं चिमे म्हणून किंवा चिमणी म्हणून, आणि त्याच्यानंतर एक छोटासा त्यांना एक बाळ आहे आणि त्यांची बायको. तर अशी 3 अपत्ये आणि त्यांची बायको. पंतांच्या आकस्मिक निधनाने अशा प्रकारची हालअपेष्टा होते की हा जो मोठा मुलगा आहे, कुमार अल्पवयीन जो मुलगा आहे, आणि त्यांची बायको ही लोकांच्या घरी धुणी भांडी करतात, छोटी मोठी कामं करतात. आणि इथे जो कुमारवयीन मुलगा आहे त्याचा एकेरी संवाद आधी आपल्या बहिणीकडे आहे, जी चिमी आहे, आणि नंतर आपल्या आईकडे. सर्वप्रथम सुरुवात अशी होते, चिमे जा दार लावून घे, दरवाजा जरा बंद कर, कारण मी आत्ता गेलो काही कामानिमित्ताने आणि लगेच मी आलो.
गोपूबाळ निजला आहे ना, तर तू त्याच्याकडे लक्ष दे. आता काय असतं विद्यार्थी मित्र हो, एक गोष्ट लक्षात ठेवा की छोट्या छोट्या गोष्टींना आम्हाला आई लागते, पण जेव्हा मोठं संकट येतं किंवा मोठं दुःख येतं तेव्हा आपल्याला बाबांची आठवण होते किंवा आपल्याला असं म्हणता येईल की आम्हाला बाप आठवतो. अशाच प्रकारे जेव्हा पूर्ण घर सांभाळून दिवाकर पंत पूर्णपणे आपल्या संसारात मग्न होते, व्यवस्थितपणे आपल्या अपत्यांना बायकोला खूप सुखाने त्यांनी ठेवलेलं होतं, पण आकस्मिक निधनाने असं होतं की त्यांच्यावर मोठा प्रसंग ओढवतो आणि ह्याच प्रसंगाला तोंड देता देता त्यांच्या नाकी नऊ येतं आणि खूप हलाखीची परिस्थिती, खूप गरिबीची परिस्थिती, खूप वाईट परिस्थिती इथे निर्माण होते. ह्या मुलाचं कौतुक एवढ्याचसाठी की आई जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा त्याला आठवतं किंवा त्याला आपली जबाबदारी उमगते आणि त्याला वाटतं की आई जशा प्रकारे लोकांच्या घरी धुणी भांडी करते, दळण दळते, भांडी घासते, तर मी का करू नये, मी पण काहीतरी काम करायला हवं आहे. तर तो छोटाच मुलगा आपली जबाबदारी पेलून तो पण आपल्या बहिणीला सांगतो, जो छोटी आहे, आपल्या बहिणीला सांगतो, चिमे बघ दरवाजा लावून घे, इथे आमच्याकडे लक्ष द्यायला कोणी नाही आहे, आई लोकांच्या घरी धुणी भांडी करायला गेली आहे, आबासाहेबांकडे भात चढायला गेली आहे. हा शब्दार्थ आहे. ह्याचा अर्थ काय, भात सडणे म्हणजे भात कांडणे असा त्याचा अर्थ होतो. तर म्हणते जी छोटी मोठी कामं आलेली आहेत तर ती करण्यासाठी आई बाहेर पडलेली आहे, कारण ह्या तिन्ही अपत्यांना म्हणजे अपत्यांना उदरनिर्वाह करायचा याच्यासाठी ती बाहेर पडलेली आहे. तर तो आपल्या बहिणीला सांगतो की तू दरवाजा लावून घे आणि मी आत्ता जातो आणि लगेच येतो. आणि त्याच्याबरोबर हेही सांगण्याचा प्रयत्न करतो की यमुनाबाईंकडे जे आईने दळून ठेवलेलं पीठ आहे ते पण मी देऊन येईन आणि येता येता तिथे माधुकरी मागेन. आता विद्यार्थी मित्र हो, माधुकरी मागणे हा शब्दार्थ आहे आणि ह्याचा अर्थ आहे की तिथे शिजवलेल्या अन्नाची भिक्षा. मधुकर, मधु म्हणजे भुंगा जशा प्रकारे वेगवेगळ्या फुलावर बसून त्याच्यातलं मध घेऊन येतो, तशा प्रकारे हे जे माधुकरी मागणारे आहेत किंवा भिक्षा मागणारे आहेत ते दारोदारी जाऊन शिजवलेलं अन्न जे कोणी देईल ते गोळा करून घेऊन येतात. तर म्हणतायत इथे तो अल्पवयीन मुलगा सांगण्याचा प्रयत्न करतो की चिमे बघ मी माधुकरी मागून लगेच परत येईन. आता इथे त्यांच्या शब्दांची किमया अशी दिसून येते, दिवाकर पंतांच्या शब्दांची किमया अशा प्रकारे दिसून येते की खूप छानपैकी एकेरी संवाद म्हणजे हा अल्पवयीन मुलगा दिवाकर पंतांचा जो कुमार अल्पवयीन मुलगा आहे तो आपल्या बहिणीकडे संवाद साधत आहे की ती प्रश्न विचारत आहे की भाऊ किंवा दादा, जशा प्रकारे मोठ्या भावाला आपण भाऊ किंवा दादा म्हणतो, तर ती विचारत आहे की माधुकरी म्हणजे काय. तर तो म्हणतो माधुकरी म्हणजे भीक मागणे हो, लोक आम्हाला भिकारी म्हणतील पण म्हणू दे, पण चिमे तुला माहिती आहे ना की आपले बाबा देवाच्या घरी गेले आहेत, तर ते देवाला सांगतील की आम्हाला श्रीमंत कर म्हणून, देव बाबांचं ऐकेल आणि आम्हाला लगेच श्रीमंत करेल हो, तर त्याची काळजी तू नको करू. तर तू इथे गोपू बाळाला सांभाळ, आई येईपर्यंत आपला जो गोपू बाळ आहे, आपला जो भाऊ आहे, छोटासा जो बाळ आहे, त्याला तू सांभाळण्याचा प्रयत्न कर. मी आत्ता गेलो आणि आत्ता आलो. आणि हे बघ, त्याला आपल्या बहिणीला समजावण्याचा प्रयत्न करीत आहे. जो मोठा मुलगा आहे पंतांचा तो आपल्या छोट्या बहिणीला समजावण्याचा प्रयत्न करीत आहे, सांगत आहे बघ बाबांचा विषय आईकडे काढू नको, जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत बाबांचे विषय आईकडे काढू नको, कारण जर बाबांची आठवण आली तर लगेच ती काय करेल, मोठमोठ्याने रडायला लागेल. आणि इथे त्यांच्या शब्दांची किमया परत जागृत होते, परत जागी होते दिवाकर पंतांची. आणि इथे असं दाखवण्याचा प्रयत्न आहे, ही नाट्यछटा आहे, तर इथे असं दाखवण्याचा प्रयत्न आहे जशा प्रकारे कुमार अल्पवयीन मुलगा आपल्या बहिणीला समजावण्याचा प्रयत्न करतो, तेव्हाच आई दाराशी येऊन थांबते आणि ती बोलणं ऐकत आहे, दोघा भावंडांचं बोलणं ऐकत आहे आणि ती तिथल्या तिथे रडायला सुरुवात करते. तर इथे कारुण्य भाव किंवा दुःखी भाव किंवा तो प्रसंग, हालपेष्टा, त्यांची लाचारी,
ठीक आहे, ही इथे आम्हाला दिसून येते. तर तिथे सांगण्याचा प्रयत्न आहे. तो आईला बघतो आणि त्याच क्षणी त्याच्या तोंडातून निघतं त्या मुलाच्या की आई तू आलीस, अच्छा ये हां, बघ गोपू बाळ आता उठणार, तू त्याच्याकडे लक्ष दे, मी जरा जाऊन येतो, माधुकरी मागेन आणि मी तिथून घेऊन येईन. आणि आई अशा तऱ्हेने मुलाला समजावण्याचा प्रयत्न करते की बघ भर दुपार झालेली आहे, तुझे पाय पोळतील. ह्या पाठात अजून एक शब्दार्थ आलेला आहे, तो म्हणजे पोळणे. पोळणे ह्याचा अर्थ आमचे पाय जेव्हा उन्हाच्या चटक्याने भाजतात त्याला आपण पोळणे असं म्हणतो. तर म्हणतायत आई जशा प्रकारे संवाद साधत आहे मुलाकडे आणि म्हणत आहे, सांगत आहे, बाळा आत्ता नको जाऊ, तर काय कर, नंतर गेला तरीच चालेल, कारण तुझे पाय काय होईल, पोळेल म्हणजे भाजणार. तर म्हणतो आई असं ग काय करतेस, जर मी गेलो नाही तर बघ तू, मी, चिमे आणि आपला गोपू सगळेच उपाशी नाही का पडणार, म्हणून मला जाऊ दे. तू पण काम करतेस ना ग, तू पण तुझी जबाबदारी पेललेली आहेस. बाबाच्या निधनानंतर, बाबा देवाघरी गेल्यानंतर तू पण लोकांच्या घरी काम करतेस, दळण दळते, धुणी भांडी करते, हे सगळं करून तू पण आपला उदरनिर्वाह करते, मग मी का करू नये. तर मी पण माझी जबाबदारी ओळखण्याचा प्रयत्न करीत आहे. मी माधुकरी मागेन, कारण त्याच्याने आमचं पोट भरेल. मी जाईन, थोडीशी माधुकरी मागेन आणि मी लगेच परत येईन. तोपर्यंत तू चिमेकडे आणि गोपू बाळाकडे लक्ष दे. आई ओक्साबोक्षी रडायला लागते. हा छोटासा बाळ तिचा एवढी मोठी जबाबदारी पेलून घेऊन जात आहे. अशा प्रकारे पंतांच्या घरी दिवाकर पंतांची जादू, शब्दांची जादू, त्यांच्या वाक्यांची जादू, शब्दांच्या त्या ती जी किमया आहे त्याची जादू. तर इथे पंतांनी पहिल्या नाट्यछटेत म्हणजे पंत मेले, पंतांच्या निधनाने कशा प्रकारे त्यांच्या कुटुंबियावर हलाखीची, हालअपेष्टा, दारिद्र्य, गरिबी, शोककळा, कारुण्य अशा प्रकारची पूर्ण परिस्थिती दाखवण्याचा तंतोतंत प्रयत्न केलेला आहे आणि ते यशस्वीही झालेले आहेत. हा झाला आपला पहिला भाग, पंतांच्या मेल्याने किंवा त्यांच्या निधनाने कशा प्रकारे दिवाकर पंतांच्या कुटुंबियावर हा ओढवलेला प्रसंग आहे. तर इथे तो जो पहिला भाग आहे तो समाप्त होत आहे किंवा तो संपत आहे. आता जे मी स्पष्टीकरण देणार आहे ते रावांच्या घरी. आपलं शीर्षक आहे पंत मेले राव चढले. तर शीर्षकाची एक खोली आहे, शीर्षकाची आपलं एक अस्तित्व आहे. ते म्हणजे पंतांच्या निधनाने त्या जागेवर, ती जी रिकामी जागा होते त्या जागेवर रावांची बढती होते, प्रमोशन होतं, ज्याला बढती म्हणजे प्रमोशन येते, त्यांची बढती होते. आणि पंतांच्या निधनाने इथे दुःखाचा प्रसंग, पण रावांच्या बढतीने त्यांच्या घरी कशा प्रकारचा प्रसंग आहे, तर आनंदाचा प्रसंग आहे, उत्साहाचा प्रसंग आहे, उमेदीचा प्रसंग आहे. त्या प्रसंगाविषयी मी आता स्पष्टीकरण देणार आहे. विद्यार्थी मित्र हो, ही जी नाट्यछटा, दुसरी जी नाट्यछटा सुरू होत आहे त्याच्यात राव आहेत ते पेढे घेऊन आपल्या घरी येतात. आणि ते कसे येतात, खूप उत्साहाने, उमेदीने, आनंदाने. तर पूर्ण विसंगती आहे, म्हणजे एकाच क्षणी, एकाच ठिकाणी दुःखाचं वातावरण आणि तिथे हर्षाचं वातावरण किंवा आनंदाचं वातावरण हे दाखवणं तेवढं सोपं नाही आहे. म्हणून मी परत सांगण्याचा प्रयत्न करीत आहे, ती दिवाकर पंतांची किमया, ती दिवाकर पंतांची जादू, शब्दांची जादू, जे दोन्ही अंक आमच्यासमोर सजीव करतात. कारण पंतांच्या निधनानंतर ते वाचल्यावर आम्हाला दुःख होतं, ठीक आहे, वाईट वाटतं. आणि रावांचं जर रावांच्या घरचं जर ते वातावरण बघितलं, तो अंक बघितला, तर आम्हाला उमेद येते, आम्हाला आनंद साजरा करण्यासाठी आनंद होतो. तर हा उत्साह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर रावांच्या घरी राव येत आहेत आणि कशी सुरुवात होते, तर म्हणतायत हां हे घ्या पेढे. तर म्हणतायत की सोने बापू. तर रावांची दोन अपत्ये आहेत, एक मुलगा आणि मुलगी. मुलगी त्याला सोने म्हणून संबोधन केलेलं आहे आणि जो मुलगा आहे त्याला बापू म्हणून संबोधन केलेलं आहे. तर म्हणतायत येताच खूप हसऱ्या चेहऱ्याने, खूप आनंदाने, खूप उमेदीने ते आतमध्ये येत आहेत आपल्या घरात आणि म्हणतायत हां बापू सोने लवकर या, आज माझी बढती झाली आहे, प्रमोशन झालेलं आहे आणि हे घ्या पेढे.
तर सोने येते, त्यांची मुलगी धावत पळत येते, तिच्या हातावर 4 पेढे ठेवतात आणि मुलगा येतो बापू, त्याच्या हातावर 4 पेढे ठेवतात. पण ते एका प्रकारे समजावण्याचा प्रयत्न करतात. बघा, आनंदाचा क्षण आहे, ठीक आहे, उमेदीचा क्षण आहे, खूप सुखाचा क्षण आहे. पण काय, तर सगळ्यात आधी आम्हाला कुणाची आठवण व्हायला हवी हा दिवस दाखवल्यामुळे? तर देवबाप्पाची. तर म्हणतायत की देवाजवळ आधी हे पेढे ठेवा, हा नैवेद्य ठेवा आणि म्हणा जय देवबाप्पा. तर इथे ते संस्कार जो आपण लहान मुलांवर करतो ते संस्कार पण दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे, ठीक आहे. म्हणजे जे सुखाचे दिवस आम्हाला देव दाखवतो, सगळ्यात आधी आपण त्या देवाच्या पाया पडतो. ते आपल्या छोट्या मुलांना सांगण्याचा प्रयत्न करीत आहे, सोने बापू आधी देवाच्या पाया पडा आणि काय म्हणा, जय देवबाप्पा म्हणा. आणि अशा प्रकारे ते त्यांना पेढे देतात आणि पेढे देता देता त्यांचा शेजारी तेथे येऊन उभा राहतो आणि त्याला बघता क्षणी म्हणतात, अरे रामभाऊ, तुम्ही वेळेवर आलात बुवा, ठीक आहे. आणि त्याला पण सांगण्याचा प्रयत्न करतात, खूप सुखाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. तर त्याला सांगण्याचा प्रयत्न करतात, रामभाऊ बघा, माझी बढती झाल्यानंतर 15चे 20 झाले, म्हणजे 5 रुपयांची बढती अजून मिळाली. आधी 15 रुपये मिळत होते आणि आता 20 रुपये मिळणार. केवढा मोठा आनंद. आणि त्याच्यात हे सगळं व्हायला 6 वर्षे गेली. 6 वर्षे मी खूप इमाने इतबारे काम केलं, खूप तन्मयतेने काम केलं आणि मला हा देवाने सुखाचा क्षण दाखवलेला आहे. मग ते आपल्या मुलाला बोलवतात, बापू इथे या. सगळ्यात आधी जे आमचे शेजारी आहेत ना, तर गोविंदरावांना, अप्पासाहेब कर्व्यांना, माडीवरच्यांना सगळ्यांना ही सुखाची बातमी दे, आनंदाची बातमी दे, सगळ्यांना पेढे दे आणि ये. तर ते रामभाऊंना परत सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत की रामभाऊ, ऑफिसमध्ये मंडळी ऐकेच ना, म्हणून सगळ्यांना मला 3 रुपयाचे पेढे द्यावे लागले. तर म्हणतायत की सगळ्यांना मी पेढे दिले, घरी पण घेऊन आलो, तर हे घ्या तुम्हाला पण पेढे, असं म्हणून ते त्यांच्या हातावर पेढे ठेवतात. आता हा जो प्रसंग आहे, पुढे जाता जाता ते रामभाऊंना सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत की ते रामभाऊला म्हणतात, रामभाऊला काय सांगतात, ते म्हणतात की रामभाऊ, की हा जो मला ईश्वराने जो प्रसंग दाखवलेला आहे, त्या प्रसंगाने म्हणजे मी एवढा आनंदून गेलेलो आहे, एवढा सुखाचा क्षण आलेला आहे. तर दिवाकर पंतांच्या निधनाने जो प्रसंग मला मिळालेला आहे, त्याच्यासाठी मी देवाचे खूप उपकार मानतो. विद्यार्थी मित्र हो, इथे त्याचा अर्थ असा नाही की राव म्हणतायत की दिवाकर पंतांचा मृत्यू किंवा त्यांचं निधन त्यात बरं झालं की ते मेले, असा त्याचा अर्थ होत नाही आहे. तर म्हणतायत की प्रत्येक माणसाला म्हणजे कधीकधी सुखाचा वाटा घ्यावा लागतो आणि कधीकधी दुःखाचा वाटा घ्यावा लागतो. तशा प्रकारे दिवाकर पंतांच्या घरी तिथे दुःखाचा प्रसंग आलेला आहे, पण माझ्या घरी तिथे देवाने 6 वर्षांनी सुखाचा प्रसंग दाखवलेला आहे. आणि मग ते सांगण्याचा प्रयत्न करीत आहे की रामभाऊ जाऊ नका हां, तुम्ही आता 2-3 दिवसांनी मुंबईला जाणार ना, तर तुम्ही काय करा, मी सगळ्यात आधी श्री सत्यनारायणाची पूजा घालणार आहे, तेव्हा त्याचा प्रसाद घ्या आणि तुम्ही तिथे मुंबईला जा. तर अशा प्रकारे आपल्यासमोर विद्यार्थी मित्र हो 2 अंक आहेत. दिवाकर पंतांनी दोन्ही अंकांची सुरुवात जशा प्रकारे एक दुःखाचा प्रसंग आणि एक सुखाचा प्रसंग. दिवाकर पंतांच्या घरी दुःखाचा प्रसंग कशा प्रकारे त्यांच्या कुटुंबियावर ओढवलेला आहे आणि रावांच्या घरी तिथे सुखाचा प्रसंग आणि कशा प्रकारे 5 रुपयांची बढती होते, त्यांचं प्रमोशन होतं, कशा प्रकारे पेढे वाटतात आणि खूप आनंदाचा क्षण तिथे बघावयास आम्हाला मिळतो. अशा प्रकारे दिवाकर पंतांनी इथे 2 नाट्यछटा लिहिलेल्या आहे, ज्या अमर आहे, अजरामर आहे. एक आहे पंतांचं निधन आणि दुसरं आहे पंतांच्या निधनानंतर त्या जागेवर रावांची बढती. अशा प्रकारे आपल्यासमोर 2 अंक आहेत. पंत मेले, राव चढले, म्हणजे पंतांच्या मेल्याने रावाची तिथे बढती होते. आता इथे जेव्हा दोन्ही अंक संपतात तेव्हा मुख्यतः तिथे 2 प्रश्न उद्भवतात. पहिला म्हणजे पंतांच्या घरी ओढवलेल्या दुःखाचं वर्णन करा. तर तुम्हाला सांगावं लागेल इथे कशा प्रकारे जो पंतांचा, दिवाकर पंतांचा कुमार अल्पवयीन जो मुलगा आहे, त्याच्या पाठीमागे चिमे, गोपू, त्याची आई कशा प्रकारे तिथे धुणी भांडी करते, दळते
लोकांच्या घरी भांडी घासते. हा जो मुलगा आहे तो माधुकरी मागतो, घरात अन्न घेऊन येतो आणि सगळ्याची जबाबदारी तिथे त्याने पेलून धरलेली आहे. तर हे कारुण्याचं वातावरण किंवा दुःखाचं वातावरण इथे स्पष्ट झालेलं आहे. आणि रावांच्या घरी इथे उलट आहे. रावांच्या घरी आनंदाचा क्षण, उमेदीचा क्षण, सुखाचा बहर आलेला आहे आणि पेढे आणून ते प्रत्येक आपल्या शेजारी पाजाऱ्याला, आपल्या मुलांना देऊन तो आनंद साजरा करण्यात आलेला आहे. तर पहिला प्रश्न उद्भवतो, पंतांच्या घरी कशा प्रकारे दुःखाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि रावांच्या घरी कशा प्रकारे आनंदाचा क्षण बहरलेला आहे. हे झाले दोन मुख्य प्रश्न. आणि नंतर संदर्भासहित स्पष्टीकरण. संदर्भासहित स्पष्टीकरण त्याच्यासाठी कुठलंही वाक्य पाठामधलं येऊ शकतं. उदाहरणार्थ तिथे लोक आम्हाला भिकारी म्हणतील म्हणू दे. जेव्हा हा कुमार अल्पवयीन दिवाकर पंतांचा मुलगा आपल्या बहिणीबरोबर संवाद करतो, चिमेबरोबर, तेव्हा तो बहिणीला सांगण्याचा प्रयत्न करतो की लोक आम्हाला भिकारी म्हणतील म्हणू दे, तर काय होणार, तर मी माधुकरी मागून, पण अन्न महत्त्वाचं आहे. जर आम्हाला अन्न मिळालं नाही तर आम्ही उपाशीपोटी राहू. पण बाबा आहेत ना, बाबा गेले आहेत तिथे देवाच्या घरी, ते सांगतील आम्हाला श्रीमंत कर. तर अशा प्रकारे त्याचं स्पष्टीकरण येणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, मी तुमच्यासमोर हे 2 अंक किंवा 2 नाट्यछटा व्यवस्थितपणे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा आहे की त्याच्यातून तुम्हाला बराचसा फायदा होईल. तर इथे हे दोन्ही अंक संपतात. मी तुम्हाला खूप शुभेच्छा देते आणि देव बरं करू असं म्हणते. धन्यवाद. Prudent Scholars, powered by Lupin Pharmaceuticals. अब आपकी सुरक्षा आपके हाथों में. ल्यूपी सेफ हैंड सैनिटाइजर, आपका और चेन्नई सुपर किंग्स का फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस. अब आपकी सुरक्षा आपके हाथों में. ल्यूपी सेफ हैंड सैनिटाइजर, आपका और चेन्नई सुपर किंग्स का फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस. अब आपकी सुरक्षा आपके हाथों में. ल्यूपी सेफ हैंड सैनिटाइजर, आपका और चेन्नई सुपर किंग्स का फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस.